कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शो झी फाईव्ह सोबत, तेही एकदम फ्री. आता ती असं काहीतरी करणार आहे ज्यामुळे घरातल्या सगळ्यांचं आयुष्यच बदलून जाणार आहे. ती म्हणत होती की तुम्हाला नागाला मारायचं होतं, पण नागाला मारणं शक्यच नाहीये, कारण तो अमर आहे, कारण तो विरोचकाचा नाग आहे. आणि हत्या हे सगळं मी स्वतः ऐकलंय. काहीच कळत नाहीये काय चाललंय. पण एक मात्र नक्की, ह्या दोघींपैकी एक नेत्र आहे आणि एक अस्तिका. आणि आपल्याला नेत्राला वाचवायचंय आणि अस्तिकाला संपवायचंय. आणि त्या खरी नेत्रा कोण आणि खरी अस्तिका कोण हे ओळखणार कस? एक उपाय आहे, गरुड देवाची आरती. दोघींना आरती म्हणायला लावायची. तुला आठवत आहे आपण जेव्हा घरात गरुड देवाची आरती केली होती, अस्तिका तिथे हजर होती पण तिला ती सहन झाली नाही. भले त्यावर तिने उपाय शोधून काढला असेल, पण ती स्वतः आरती म्हणू शकणार नाही. आणि त्यावेळेला आपल्याला कळेल खरी नेत्रा कोण आहे. करेक्ट आहे. आता त्या आरतीमुळेच आपल्याला कळेल खरी नेत्रा आणि खरी अस्तिका कोण आहे ते. देवी आई, तुझा अंश म्हणून तू मला कलियुगात पाठवलास. तुझ्या इच्छेप्रमाणे विरोचकाच्या वधाची जबाबदारी मी घेतली. पण मग हे सगळं का घडतंय? आज ती अस्तिका माझ्या माणसांना फसवते. एवढं मोठं षडयंत्र रचलंय विरोचकाने. ही दुष्टशक्ती का फोपावत चालली आहे? देवी आई, तूच मार्ग दाखव. अस्तिका, अस्तिका, काय झालं? अशी का बघतेस माझ्याकडे? तूच आहेस ना अस्तिका? झी फाईव्ह ॲप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.